नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या CETच्या फर्स्ट लेक्चर्समध्ये आपण इलेक्ट्रोस्टॅटिक म्हणजेच व्हॉल्यूम 2 स्टार्ट करतो आहे. सो बेसिक्स ऑफ इलेक्ट्रोस्टॅटिक्स आपण या व्हिडिओजमध्ये बघू शकतो. बेसिकली या व्हिडिओमध्ये आपण बेसिक पॅरामीटर्स ऑफ द इलेक्ट्रोस्टॅटिक्स, Q म्हणजेच इलेक्ट्रिक चार्ज, F मीन्स द फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आपण ज्याला म्हणू शकतो, कॅपिटल E इट्स अ इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी अँड कॅपिटल V इट्स अ इलेक्ट्रिक पोटेन्शियल. त्यानंतर आपण इलेक्ट्रिकल पोटेन्शियल एनर्जी जे की कॅपिटल यू ने इंडिकेट केली जातं आणि त्यानंतर लास्टला डायपोल मुवमेंट्स आपण स्टडी करणार आहोत. तर टायटल इलेक्ट्रोस्टॅटिक्स जे आहे या टायटलवरून आपल्याला हे समजते की इलेक्ट्रो मीन्स इलेक्ट्रिक चार्ज अँड स्टॅटिक मीन्स द रेस्ट स्टेबल ऑर स्टेशनरी. म्हणूनच आपण इलेक्ट्रोस्टॅटिकची डेफिनेशन इथे तयार करू शकतो. सो इलेक्ट्रोस्टॅटिक इज अ स्टडी ऑफ इलेक्ट्रिक चार्ज बट ॲट द रेस्ट कंडिशन. याचा युनिट कुलम्स असणार आहे इलेक्ट्रिक चार्जचा आणि ॲम्पियर सेकंडसुद्धा आपण युनिट यूज करू शकतो. हा जो इलेक्ट्रिक चार्ज आहे हा कॅपिटल क्यूने इंडिकेट केला जातो आणि इलेक्ट्रिक चार्ज हे दोन इलेक्ट्रिक चार्जेस आपल्याकडे असतात. एक पॉझिटिव्ह इलेक्ट्रिक चार्ज असतो आणि दुसरा निगेटिव्ह इलेक्ट्रिक चार्ज असतो. आणि आपण 8, 9, 10मध्ये ऑलरेडी स्टडी केलेला आहे की तो चार्ज पॉझिटिव्ह कसा तयार होतो आणि कसा निगेटिव्ह तयार होतो. ओके, इलेक्ट्रॉन लूज केले तर पॉझिटिव्हली चार्ज क्यू आपल्याला मिळतो आणि इलेक्ट्रॉन गेन केले तर निगेटिव्हली चार्ज मिळत असतो. त्यानंतर हा जो इलेक्ट्रिक चार्ज आहे त्याच्या ह्या प्रॉपर्टीज आहेत. त्यातली फर्स्ट प्रॉपर्टी आहे ॲडिटिव्ह, म्हणजेच नंबर ऑफ चार्जेस आणि ज्या रिगार्डिंग जे की वर्डन होणार आहे या सगळ्यांचं आपण ॲडिशन करू शकतो किंवा प्रत्येक चार्जचा जो फोर्स आहे त्या फोर्सचे सुद्धा आपण ॲडिशन करू शकतो. ॲडिटिव्ह प्रॉपर्टी ज्याला आपण म्हणू शकतो. कन्झर्वेशन ऑफ चार्जेसमध्ये आपण बघू शकतो की इलेक्ट्रिक चार्ज हा एका बॉडीवरून दुसऱ्या बॉडीकडे ट्रान्सफर होऊ शकतो बट त्याला आपण डिस्ट्रॉय करू शकत नाही, तसंच त्याला आपण क्रिएटसुद्धा करू शकत नाही. सो वी आर नायदर क्रिएट नॉर डिस्ट्रॉइड, सो इट्स अ लॉ ऑफ कन्झर्वेशन. बट इन दिस केस इट इज ऑल अबाउट द चार्ज. क्वांटिझेशन्स, तर क्वांटिझेशन्समध्ये आपण बघू शकतो की क्यू जो आहे इलेक्ट्रिक चार्ज हा इंटिग्रल मल्टिपल्स असतो, जिथे कोणत्याही प्रकारचा फ्रॅक्शन मल्टिपल्स आपल्याला बघायला मिळत नाही. त्यानंतर इनव्हेरियंट मीन्स इट डज नॉट डिपेंड्स अपॉन द फ्रेम ऑफ रेफरन्सेसवर तो डिपेंड नसतो किंवा वेलोसिटीवर तो सुद्धा डिपेंड नसतो. त्यामुळे आपण त्याला क्यूला इनव्हेरियंट असं म्हणू शकतो. सो या 4 प्रॉपर्टी आहेत जे आपल्याला MCQमध्ये मदत करतील. त्यानंतर F दॅट इज नथिंग बट अ फोर्स, हे आपल्याला 9th स्टँडर्डपासून माहीत आहे. बट इथे F जो आहे दॅट इज द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, कारण की आपण इलेक्ट्रोस्टॅटिक चॅप्टर स्टडी करतो. सो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आणि हा फोर्स एक्सप्लेन करण्याचा जो सायंटिस्ट होता त्या सायंटिस्टचं नाव कुलम्स होतं. सो दॅट्स वाय इट्स अ कुलम्स लॉ. आता कुलम्स लॉने आपल्याला काय सांगितलेलं आहे की दोन चार्जेस जे असणार आहे, जर पॉझिटिव्हली चार्ज निगेटिव्हली चार्ज, जसं की आपण बघू शकतो की इथे लाईक चार्जेस आहेत. सो लाईक चार्ज आर रिपल टू इच अदर अँड डिसलाईक चार्जेस आर अट्रॅक्ट टू इच अदर. ओके, सो फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ रिपल्शन इथे क्रिएट होणार आहे. तो फोर्स किती असणार आहे ते आपल्याला या कुलम्स लॉने सांगण्यात येतं. सो फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्शन ऑफ चार्ज, दॅट इज द Q1 अँड Q2. जसे की दोन चार्जेस आहेत त्या दोघांचा प्रॉडक्ट हा डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सला. तसंच फोर्स इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द डिस्टन्स बिटवीन दिस टू चार्ज. आता Q1 आणि Q2 या दोघांमध्ये जेवढा डिस्टन्स असेल त्या डिस्टन्सला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. म्हणजेच काय, जेवढा डिस्टन्स हा जास्त असेल तेवढा इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स हा कमी असणार आहे आणि जेवढा डिस्टन्स हा कमी असेल तेवढा इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स हा जास्त असणार आहे. तर आपल्याला माहीत आहे जसं की आपण मॅग्नेट यूज करतो, मॅग्नेटमध्ये डिस्टन्स जास्त असेल तर त्या दोघांमध्ये जो फोर्स असतो तो कमी असतो, मॅग्नेटिक फोर्स आपण ज्याला म्हणू शकतो. तसंच जर मॅग्नेट जर आपण थोडे जवळ आणले तर त्यांचा जो फोर्स आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, तो इन्क्रीज होतो, फोर्स ऑफ रिपल्शनसुद्धा इन्क्रीज होतो. तर या दोन क्वांटिटीज जर आपण एकत्र केल्यात तर आपल्याला फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू Q1 अँड Q2 प्रॉडक्ट डिवायडेड बाय डिस्टन्स स्क्वेअर अशा प्रकारे मिळतो. आणि आपल्याला मित्रांनो माहीत आहे की डायरेक्टली प्रोपोर्शनलला जर आपल्याला प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट घेऊन इज इक्वल टू करता येतं, म्हणूनच आपण एक प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट घेऊन इथे इज इक्वल टू केलेलं आहे. सो फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स इज इक्वल्स टू द K टाइम्स ऑफ Q1 Q2 डिवायडेड बाय R स्क्वेअर. मग हा K कोण आहे? सो हा K आहे प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट. तर हा K प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट K इज इक्वल टू 1/4πε0, ज्याला आपण परमिटिव्हिटी म्हणू शकतो. ओके, अशा प्रकारे असतो. आणि परमिटिव्हिटी आपल्याला माहीत आहे की इट्स अ प्रॉडक्ट ऑफ
epsilon naught multiplied by epsilon r, that is the free space permittivity multiplied by relative permittivity. आणि त्यात आपल्याला एप्सिलॉन नॉट म्हणजेच परमिटिव्हिटी ऑफ फ्री स्पेस हे सुद्धा माहीत आहे 8.854 इंटू 10⁻⁻12 अशा प्रकारे ही फ्री स्पेसची परमिटिव्हिटी असतं. म्हणूनच आपल्याला जो फायनलाइज इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ॲज पर अकॉर्डिंग टू कुलम्स लॉ मिळतोय. सो इट्स 1/4π एप्सिलॉन नॉट एप्सिलॉन आर मल्टिप्लाइड बाय Q1 Q2 डिवायडेड बाय R² अशा प्रकारे मिळतो आहे. त्यानंतर आपल्याला इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी E बघायचं आहे. इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ई मध्ये आपण बघू शकतात की ई इज नथिंग बट इट्स अ फोर्स पर युनिट चार्ज. प्रत्येक चार्ज किती फोर्स तयार करतो दॅट इज नथिंग बट द इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी. आणि जर आपण वेक्टर फॉर्ममध्ये जर कन्व्हर्जन्स केलं सो फोर्स वेक्टर इज नथिंग बट इट्स अ टेस्ट चार्ज मल्टिप्लाइड बाय इंटेन्सिटी वेक्टर, इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी वेक्टर. याचा युनिटबद्दल जर बघायचं झालं सो न्यूटन पर कुलम्स किंवा होल्ट पर मीटर्स अशा प्रकारचे 2 युनिट्स आपण इथे यूज करू शकतो. आता न्यूटन पर कुलम्स आणि होल्ट पर मीटर यांचं रिलेशनसुद्धा आहे, ते सुद्धा आपण बघू शकतो. ओके, रिलेशन जे आहे ते आपण इथे बघतोच आहे की ई इज नथिंग बट होल्ट पर मीटर्स असणार आहे. होल्ट ऑलरेडी आपले जे डेफिनेशन करंट इलेक्ट्रिसिटी 11th स्टँडर्डला आपण बघितलं आहे, इट्स अ जूल पर कुलम असतो. सो होल्टला आपण जूल पर कुलम्स आणि मीटरला ॲज इट इज ठेवलेलं आहे. व्हॉट इज द मिनिंग ऑफ जूल? सो जूल इज नथिंग बट अ न्यूटन मीटर. सो जूलला आपण न्यूटन मीटर्स डिवायडेड बाय कुलम्स अशा प्रकारे इथे ठेवलेलं आहे. ओके, आणि जो कुलम न्यूमरेटरला आहे त्याला डिनोमिनेटरला जर तुम्ही ट्रान्सफर केलं तर आपल्याला न्यूटन मीटर डिवायडेड बाय कुलम मीटर. सो मीटर गेट कॅन्सल फ्रॉम न्यूमरेटर अँड डिनोमिनेटर्स अँड वी आर गेटिंग सो न्यूटन पर कुलम ॲज द SI युनिट फॉर दिस ई. व्ही येणार आहे ज्याला आपण इलेक्ट्रिक पोटेन्शियल असं म्हणू शकतो. ओके, सो इलेक्ट्रिक पोटेन्शियल व्ही इज नथिंग बट वर्क डन पर युनिट चार्ज. प्रत्येक चार्ज किती वर्क डन करतो दॅट इज नथिंग बट देअर पोटेन्शियल. आपली बॉडी ह्युमन बॉडी आहे, ह्युमन बॉडी किती काम करतं दॅट इज अवर ह्युमन बॉडी पोटेन्शियल. सेम थिंग्स प्रत्येक चार्ज हा किती वर्क डन करतो दॅट इज नथिंग बट द इलेक्ट्रिक पोटेन्शियल. इलेक्ट्रिक पोटेन्शियल युनिट्स इथे आपल्याला दिलेलं जूल. ऑब्वियसली वर्क डन इज ड्यू टू द एनर्जी अँड एनर्जीचं युनिट आपल्याला माहीत आहे जे की जूल असतं. क्यूचं युनिट कुलम आपल्याला माहीत आहे, त्याच्यामुळे जूल पर कुलम्स आणि त्याला थोडं कन्वर्जन्स केलं सो जूल इज नथिंग बट न्यूटन मीटर्स पर कुलम सुद्धा आपण घेऊ शकतो. सो VA मायनस VB दॅट इज नथिंग बट द पोटेन्शियल डिफरन्स, इलेक्ट्रिक पोटेन्शियल डिफरन्स. सो VA मायनस VB इज अगेन वर्क डन पर युनिट चार्ज अँड which is nothing but V is equals to the 1/4π epsilon naught Q divided by R. So Q is nothing but the electric charge divided by their R distance. Coulomb's law सारखाच फॉर्म्युला आहे बट स्क्वेअरचा डिफरन्स आहे. तर स्क्वेअरचा डिफरन्स आपण बघू शकतो की V हा जो आहे हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द डिस्टन्स बिटवीन टू चार्जेस. बट इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी जेव्हा आपण ईचा फॉर्म्युला बघितला स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन टू चार्जेस अशा प्रकारे त्यांचं रिलेशन आपल्याला बघायला मिळतं. तर हा एक स्मॉल डिफरन्स आहे कॅपिटल V आणि कॅपिटल ईच्या फॉर्म्युलामध्ये. नियर अबाउट सगळा फॉर्म्युला सेम आहे बट R and R² दॅट इज द ओनली द डिफरन्स. कॅपिटल U म्हणजे ज्याला आपण इलेक्ट्रिक पोटेन्शियल एनर्जी म्हणू शकतो. 2 पॉईंट चार्ज आहे तेव्हा आपल्याला इलेक्ट्रिक पोटेन्शियल एनर्जी U जर फाइंड आउट करायचं असेल तर त्या केसमध्ये U इज नथिंग बट 1/4π epsilon naught Q1 Q2 डिवायडेड बाय R12 वेअर R12 इज नथिंग बट द डिस्टन्स बिटवीन दिस 2 पॉईंट चार्ज. सेम थिंग्स जर 3 पॉईंटसाठी जर आपल्याला इथे इलेक्ट्रिक पोटेन्शियल एनर्जी U जर फाइंड आउट करायचं असेल सो 1/4π epsilon naught Q1 Q2 डिवायडेड बाय R12 प्लस Q2 Q3 डिवायडेड बाय R23 plus Q3 Q1 divided by R31. So R12 is the distance between Q1 and Q2. R23 is the distance between Q2 and Q3 and R31 is the distance between Q3 and Q1. सेम थिंग्स एंड पॉईंट चार्जसाठी सुद्धा आपण इथे इलेक्ट्रिक पोटेन्शियल एनर्जी फाइंड आउट करू शकतो. त्यानंतर इथे इलेक्ट्रिक डायपोल्स आहेत. इलेक्ट्रिक चार्ज आहे खूप जवळजवळ आलेले आहेत, खूप स्मॉल डिस्टन्स आहे. ओके, स्मॉल डिस्टन्स आपण इथे 2L या ॲब्रिव्हिएशनने इथे इंडिकेट करतो आहे. तर खूप स्मॉल डिस्टन्सनी जर 2 इक्वल अँड अपोजिट पॉईंट चार्ज जर जवळ आले असेल तर आणि तरच डायपोल मुवमेंट्स इथे आपल्याला बघायला मिळतो. सो इलेक्ट्रिक डायपोल इज नथिंग बट 2 equal and opposite point charge which is separated by a very little small distance which is nothing but the 2L.
इलेक्ट्रिक डायपोल मुवमेंट्स. आता हे इलेक्ट्रिक डायपोल तयार झालेले आहेत ते मुवमेंट्स तरी कसे करू शकतात. सो their momentums, that is nothing but the p vectors, which is equals to the q into 2l vectors. म्हणजेच जेवढे चार्जेस आहेत, दोन चार्जेस असणार आहेत, एक पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज आहे, तो ऑब्व्हियसली न्यूट्रल होणार आहे. म्हणून इथे आपण पॉझिटिव्ह क्यू किंवा निगेटिव्ह क्यू मेन्शन केलेला नाही. सो क्यू डायरेक्टली मेन्शन केलेला आहे, न्यूट्रल क्यू मल्टिप्लाइड बाय 2l टाइम्स. सो 2l इज नथिंग बट द डिस्टन्स बिटवीन. म्हणजेच दोन पॉईंट चार्ज आहेत, जवळ आलेले आहेत, डायपोल तयार झालेला आहे. ओके, डायपोल मुवमेंट्स किती करू शकतात, तर जेवढं डिस्टन्स त्या दोघांमध्ये आहे तेवढं मल्टिप्लिकेशन्स करून त्यांचं डायपोल मुवमेंट तिथे आपल्याला बघायला मिळतं. याचा युनिट जो आहे डायपोल मुवमेंटचा तो कुलम मीटर असा असणार आहे. टॉर्क ऑन द डायपोल्स, ऑब्विसली जर फोर्स एक्झर्ट होते तर टॉर्क्स होते तिथे येणारच आहे. सो टॉर्क ऑन द डायपोल मुवमेंट्स टो वेक्टर्स इज नथिंग बट dipole moments vector multiplied by electric field intensity vector. So this formula is important. इथे जेव्हा थीटा हा 90 डिग्री असतो त्यावेळेस आपल्याला मॅक्झिमम टॉर्क, दॅट इज द डायपोल मुवमेंट पीई, डायपोल मुवमेंट पी मल्टिप्लाइड बाय इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ई, पीई इतका मॅक्झिमम टॉर्क आपल्याला मिळतो. जेव्हा थीटा हा 0 डिग्री असतो त्यावेळेस आपल्याला मिनिमम टॉर्क तिथे मिळतो आणि इज इक्वल्स टू द 0. मिनिमम टॉर्कमध्ये किती टॉर्क मिळतो, तर 0 टॉर्क आपल्याला मिळतो. काही MCQ आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर चला आपण MCQ या टॉपिकवर जे MCQ विचारले जाऊ शकतात CET, MS-CET एक्झामसाठी, JEE एक्झामसाठी किंवा नीट एक्झामसाठी, तर ते आपण थोडे इथे डिस्कस करणार आहोत. बेसिक लेवल MCQज आपण इथे डिस्कस करणार आहोत.